इतिहासाच्या कारोख्या पानात काही अशी पात्र गाडली गेली आहेत ज्यांना जगाने फक्त त्यांच्या उणीवांनी आणि अवगुणांनी ओळखलं. रामायणातलं कुंभकर्ण हे असंच एक दुर्दैवी नाव. जगाला वाटतं तो फक्त एक खादाड, आळशी आणि मांसाहार करणारा एक राक्षस होता, जो 6 महिने फक्त झोपायचा. पण कधी विचार केलाय का, या 6 महिन्यांच्या गोड निद्रेमागे एक असं भयानक रहस्य दडलं होतं, ज्याची भीती साक्षात देवराज इंद्रालाही थरकाप उडवायला लावत होती. ही गोष्ट आहे एका अशा महापराक्रमी योद्ध्याची, ज्याने विज्ञानाला अध्यात्माच्या टोकावर नेऊन ठेवलं होतं. पण नियतीनं त्याच्यासोबत एक असा क्रूर खेळ खेळला की त्याला स्वतःच्याच मृत्यूचा सोहळा उघड्या डोळ्यांनी पाहावा लागला. आज आपण उलगडणार आहोत कुंभकर्णाच्या त्या गूढ आणि धडकी भरवणाऱ्या जीवनाचा सर्वात मोठा अनटोल्ड अध्याय. कुंभकर्ण, ऋषी विश्रवा आणि कैकसीचा पुत्र. ज्या दिवशी याचा जन्म झाला त्या दिवशी लंकेची धरणी हादरली होती. जन्मापासूनच त्याचं शरीर एखाद्या पर्वतासारखं अवाढव्य होतं. त्याला पाहून साक्षात निसर्गही थक्क झाला होता. पण कुंभकर्ण हा फक्त शरीराने अवाढव्य नव्हता, तर त्याचं डोकं एखाद्या प्रगत सुपर कॉम्प्युटरपेक्षाही वेगानं चालत असे. बालपणीच त्यानं अशा काही सिद्धी आणि विद्या आत्मसात केल्या होत्या की तो अस्त्रशस्त्रांच्या निर्मितीमध्ये जगातील सर्वात मोठा मास्टर माइंड बनला होता. रावण जर लंकेचा राजकीय सम्राट होता, तर कुंभकर्ण लंकेचा सर्वात मोठा डिफेन्स एक्सपर्ट आणि शास्त्रज्ञ होता. त्यानं लंकेच्या सीमांवर एक असं अदृश्य चुंबकीय कवच तयार केलं होतं, जे भेदण्याची ताकद साक्षात देवांच्या अस्त्रांमध्येही नव्हती. पण विधात्याच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. या अफाट ताकदीला आता एका भीषण शापाची ग्रहण लागणार होतं. ज्यावेळी रावण, कुंभकर्ण आणि विभीषण गोकर्णाच्या घनदाट जंगलात हजारो वर्ष कठोर तपश्चर्येला बसले, तेव्हा त्यांच्या शरीरातून निघणाऱ्या ऊर्जेनं तिन्ही लोक होरपळून निघाले. साक्षात ब्रह्मदेव प्रकट झाले. रावणानं अमरत्व मागितलं, विभीषणानं विष्णू भक्ती मागितली. पण जेव्हा कुंभकर्णाची वेळ आली, तेव्हा स्वर्गलोकात हाहाकार माजला. इंद्राला घाम फुटला होता, कारण त्याला ठाऊक होतं, जर कुंभकर्णानं इंद्रासन मागितलं तर देवांचं अस्तित्व कायमचं पुसलं जाईल. मग रचलं गेलं एक कपटी काळाकुट्ट कारस्थान. इंद्रानं माता सरस्वतीचा आधार घेतला. ज्या क्षणी कुंभकर्णानं वरदान मागण्यासाठी आपलं मुख उघडलं, त्या क्षणी सरस्वती त्याच्या जिभेवर स्वार झाली. त्याला मागायचं होतं इंद्रासन, पण त्याच्या ओठातून शब्द बाहेर पडला, निद्रासन. ब्रह्मदेवांनी क्षणाचाही विलंब न लावता तथास्तु म्हटलं, आणि त्या क्षणी एका महान महासंगणकाचा जणू कायमचा शटडाऊन झाला. एका अलौकिक मेंदूवर नियतीनं अंधाराची चादर ओढली. 6 महिने झोपणं हे कोणत्याही योद्ध्यासाठी मृत्यूदंडापेक्षा कमी नव्हतं. पण कुंभकर्ण हा हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. त्यानं या शापालाच आपली सर्वात मोठी शक्ती बनवलं. लंकेच्या पाताळात शेकडो फूट खाली त्यानं आपला एक विशाल निद्रा कक्ष तयार केला. जुन्या लोककथा आणि रहस्यमयी पुरावे असं सांगतात की हा निद्रा कक्ष नव्हता, तर ती कुंभकर्णाची एक ॲडव्हान्स लॅबोरेटरी होती. जेव्हा त्याचं शरीर झोपेत असायचं, तेव्हा त्याचे प्राण एका सूक्ष्म जगात वावरत असत. तो झोपेत असतानाही रावणाला टेलिपॅथीद्वारे युद्धाच्या अशा रणनीती सुचवायचा ज्या शत्रूचा काळ ठरायच्या. त्याच्या बाजूला त्याची पत्नी मदन वेगा जेव्हा वीणा वाजवायची, तेव्हा त्या संगीताच्या लहरी कुंभकर्णाच्या मेंदूला शांत ठेवायच्या. जर ते संगीत थांबलं असतं, तर कुंभकर्णाच्या श्वासातून निघणाऱ्या तप्त ऊर्जेनं संपूर्ण लंका एका क्षणात भस्मसात झाली असती.
तो 6 महिने काहीच खायचा नाही, कारण त्याचं शरीर वैश्विक ऊर्जेतून आपलं पोषण करत होतं. हेच ते सस्पेंडेड ॲनिमेशन जे शोधण्यासाठी आजचं आधुनिक विज्ञान रात्रंदिवस धडपडतंय. लंकेच्या त्या काळोख्या आणि गूढ कक्षात जिथे भिंतींनाही कान होते, तिथे कुंभकर्ण एका अशा डीप मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये होता जिथे त्याचं मन या जगाच्या पलीकडे गेलं होतं. त्याचं झोपेतून उठणं म्हणजे शांत बसलेल्या ज्वालामुखीचा स्फोट होण्यासारखं होतं. आणि अखेर ती भीषण वेळ आलीच. रामाच्या वानर सेनेने लंकेचा ताबा घेण्यास सुरुवात केली होती. रावण हतबल झाला होता. आदेश चुकला. कुंभकर्णाला कोणत्याही परिस्थितीत जागे करा. हजारो राक्षस तिथे पोहोचले. नगारे वाजवले गेले, शंख फुकले गेले, पण कुंभकर्ण हल्लाही नाही. अखेर त्याच्या अंगावरून हजारो हत्ती फिरवले गेले. कानात उकळतं तेल ओतलं गेलं. शस्त्रांचे वार केले गेले. आणि मग एका भीषण गर्जनेसह कुंभकर्णाने डोळे उघडले. ते डोळे नव्हते तर धगधगते लाल भडक निखारे होते, ज्याच्या श्वासाने गुहेतील दगडही वितरू लागले होते. जागा झाल्यावर कुंभकर्ण जड पावलांनी रावणाकडे गेला. जेव्हा त्याला कळलं की त्याला का उठवण्यात आलंय, तेव्हा त्या महापराक्रमी योद्ध्याचा काळजाचा ठोका चुकला. तो रडला नाही, पण त्याच्या डोळ्यात एक भयंकर सत्य चमकत होतं. तो रावणाला म्हणाला, भावा, तू साक्षात मृत्यूशी, श्री विष्णूशी वैर घेतला आहेस. सीतेचा त्याग कर. पण सत्तेच्या नशेने रावणाचे डोळे आंधळणी झाले होते. कुंभकर्णाला माहीत होतं, आता परतीचे सर्व रस्ते बंद झाले आहेत. भावाच्या प्रेमापोटी आणि लंकेच्या रक्षणार्थ त्याने मृत्यूच्या जबड्यात उडी घेण्याचं ठरवलं. हे त्याचं शेवटचं जागं होणं होतं. रणांगणात कुंभकर्ण उतरला आणि रक्ताचा पूर वाहू लागला. तो युद्ध करत नव्हता, तो एक चालता बोलता प्रलय होता. वानर सेनेला तो एखादा अभेद्य लोखंडी डोंगरच वाटत होता, ज्याला कोणीही स्पर्श करू शकत नव्हतं. अखेर प्रभू रामाच्या त्या दिव्य आणि तेजस्वी अस्त्राने कुंभकर्णाचा अंत झाला. जेव्हा त्याचं अवाढव्य शरीर जमिनीवर कोसळलं, तेव्हा समुद्राच्या लाटाही भयाने मागे सरकल्या. कुंभकर्ण संपला. पण त्याचं ते अचाट विज्ञान आणि निद्रेचं अजब रहस्य आजही लंकेच्या त्या गूढ गुहांमध्ये जिवंत आहे. तो फक्त एक राक्षस होता की विज्ञानाचा बळी ठरलेला एक महान शास्त्रज्ञ? त्याचं निद्रासन हे देवांनी दिलेलं वरदान होतं की जगाला त्याच्या दहशतीपासून वाचवण्यासाठी केलेलं सर्वात मोठं राजकीय षडयंत्र? कुंभकर्ण हा रामायणातील असा एक अध्याय आहे जो आजही पूर्णपणे डिकोड झालेला नाही. पैसा, सत्ता आणि अहंकार माणसाला क्षणिक श्रीमंती देऊ शकतात, पण नियती जेव्हा आपला डाव मांडते तेव्हा कुंभकर्णासारखा महाज्ञानी आणि महाबली योद्धाही धुळीला मिळतो. ही फाईल आजही उघडी आहे. कुंभकर्ण एक शापित योद्धा की एक हरलेला देव? नक्की विचार करा.